तर कृष्णा आष्टीकर वडिलांसारखा धूर्त आहे. सुषमा अंधारेंनी कृष्णा आष्टीकरांवर टीका केलेली आहे. कृष्णा आष्टीकर नांदेड विधान परिषदेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार. ही दिशाभूल आहे. कृष्णा आष्टीकर वडिलांसारखाच चतुर असल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी फेसबुक पोस्ट करत ही टीका केलेली आहे. तर कृष्णा आष्टीकर वडिलांसारखा धूर्त असल्याची टीका सुषमा अंधारे यांनी केलेली आहे. नागेश पाटील आष्टीकर यांनी शिवसेना ठाकरे पक्षातून ते फुटलेले आहेत आणि त्यानंतर आता कृष्णा पाटील आष्टीकर हे देखील धूर्तच आहेत, वडिलांसारखेच, अशी देखील टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे.